कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. शेळी मेंढी पालन व्यवसाय करणाऱ्यांसाठी आता सुवर्ण संधी आहे. नादबोर गोट फार्म भिरवंडे यांच्या वतीनं कोकणवासियांना शेळी मेंढी पालन करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना शेळी मेंढी पालन आणि व्यवस्थापन कमी खर्चात कसं करावं, शेळी पालनमध्ये नफा कसा कमवावा, एक आदर्श कंपनी कशी बनवावी, यासाठी निलेश सावंत यांनी शेळी पालन प्रशिक्षण आयोजित केलंय. कोकणातील शेतकरी नेहमीच शेती करून आपला उदरनिर्वाह करतो, पण या शेतीला जोडधंदा म्हणून आपण इतरही व्यवसाय करणं गरजेचं आहे, तरच आपली उन्नती आणि प्रगती होते. म्हणूनच नादगोट फार्मच्या वतीनं कोकणवासियांसाठी खास शेळी मेंढी पालन प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये कोणत्या जातीची शेळी घ्यावी, शेळीचं व्यवस्थापन कसं करावं, प्रोजेक्ट उभारताना प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवावा, बँक सबसिडीमध्ये कसे अर्ज करावेत, अशी इत्थंभूत माहिती या प्रशिक्षणात दिली जाणार आहे. नादगोट फार्मचे सर्वेसर्वा निलेश सावंत हे 2 दिवसीय शेळी मेंढी पालन प्रशिक्षण घेणार आहे. हे प्रशिक्षण 25 ते 26 नोव्हेंबरला सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत असणार आहे. यामध्ये नाश्ता आणि जेवणाची, राहण्याची सुविधा कंपनीतर्फे करण्यात येणार असून अधिक माहितीसाठी नादबोर गोट फार्म भिरवंडे इथं 9082 89 92 47 इथं संपर्क साधण्याचं आवाहन निलेश सावंत यांनी केलंय. नमस्कार शेळी पालक मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. आपल्या नादबोर गोट फार्म कणकवली येथे आपण शेळी पालन प्रकल्पाचं 2 दिवसाचं ट्रेनिंग चालू करत आहोत. ह्या महिन्याच्या 25 आणि 26 तारखेला महाराष्ट्र स्वयंरोजगार प्रशिक्षण महामंडळ यांच्यातर्फे आमच्या नादबोर गोट फार्मला ऑथोरायझेशन मिळालेलं आहे की आम्ही ट्रेनिंग घेऊ शकतो आणि आम्ही गव्हर्नमेंट सर्टिफिकेट पण देऊ शकतो. जे सर्टिफिकेट तुम्हाला बँकेचा लोन घेण्यासाठी किंवा गव्हर्नमेंटचं अनुदान मिळवण्यासाठी जे लागतं ते सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. या 2 दिवसाच्या शेळी पालनामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शेळी पालनाचं पूर्वतयारी कशी करावी, शेळ्यांची जातीची निवड कशी करावी बिझनेससाठी, तसेच शेळ्यांची आणि बोकडाची निवड, चारा व्यवस्थापन, तसेच कमी खर्चात गोटा कसा बांधावा, ते शेळ्यांचे आणि पिल्लांचे संगोपन, शेळ्यांचे आजार, त्यांचे लसीकरण याचे व्यवस्थापन कशी करावे, तसेच आपण दैनंदिनी नोंद कशा कराव्यात, त्याचप्रकारे आपण मार्केटिंग कशी करावी कोणत्याही बिझनेसमध्ये ते. आणि अजूनही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NLM नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये 10 लाख 20 लाख किंवा 50 लाख जे अनुदान मिळतं ते अनुदान कसं मिळवावं, त्यासाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतात, त्यासाठी पण आमच्याकडनं माहिती पुरवली जाईल सर्व. आणि ह्या 2 दिवसात तुमचं राहणं आणि खाणं हे सर्व आमच्याकडून केलं जाईल. त्यासाठीची फी आहे, त्यासाठी तुम्ही खालील नंबर जे दिलेले आहेत त्याच्यावर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे कोकणातल्या निसर्गरम्य वातावरणात तुम्ही ट्रेनिंग घ्यायला येऊ शकता. तर जास्तीत जास्त लोकांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरावेत, कॉन्टॅक्ट करावं आणि आम्ही त्यांना मार्गदर्शन करू. धन्यवाद. आय थिंक हे गुड होतं, हे चांगलं होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.